गावल्यानं विशेष म्हणजे काय माहिती आहे, मकर संक्रांत हळदी कुंकू आज, त्याच्या निमित्तानं आमच्याकडे स्पेशल पुरणपोळीचं बेत झालेलं आहे. आणि हे जे पुरणपोळी आहे जे बघताय तुम्ही, इतके गोड आहोत ना, माझा आवडता पदार्थ, आवडती डिश म्हणू शकता तुम्ही, मला खूप आवडतात, एकदम स्वीट आहोत. आणि त्याच्या वांगडा माझ्याकडे हिची भाजी होती, हिरव्या वाटाण्याची. आता आपण परत ही माझी तिसरी पुरणपोळी आहे, 2 खाल्ले मी. आणि पुरण बघायच्यात किती भरलेला, विचार करा किती मस्त लागतं. पुरणच पुरण आहे, मला खूप आवडतं. आय होप आज सगळ्यांकडे काही ना काहीतरी स्वीट असतं. बऱ्याच लोकांकडे पुरणपोळीच असायची, कारण मी खातो आहे म्हणून. तुम्ही काय काय बनवलं तर आपण सांगा. आपल्याकडे तर आज पुरणपोळी आहे.